ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. पाणलोट क्षेत्रात करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराबाबत बातम्या येत आहेत. येणाऱ्या बातम्यांचा खुलासा करण्यासाठी संबंधित कमिटीचे अध्यक्ष, सचिव, अधिकारी व लोकप्रतिनिधी यांची संयुक्त बैठक येत्या 15 दिवसांच्या आत घ्यावी. तसंच याबाबत होणाऱ्या आरोपांचं निरसन करून पत्रकार परिषदेत खुलासा करा. केलेल्या कामांचा आम्हाला आढावा द्या, अशी मागणी पाणलोटच्या अधिकाऱ्यांकडे उपसभापती व सर्व सदस्यांनी दोडामार्ग पंचायत समितीच्या मासिक सभेत केली आहे. पाहूयात. तुमचे पाणलोट समिती अध्यक्ष सरपंच आहे, सचिव तुमचा आहे. पाणलोट समिती अध्यक्ष त्यांना येणाऱ्या बातमीचं खंडन करायला लावला. आम्ही काय केलंय की आता प्रत्येक बऱ्याचशा ग्रामपंचायतीमध्ये समजा काही तक्रारी असतात, तर त्या तक्रारी आम्ही काय केलंय की प्रत्येक ग्रामपंचायतीचे सरपंच सचिवांना तर सांगितलंच आहे. प्लस आमचे जे PI आहेत, म्हणजे डेप्युटी इंजिनियर असतील किंवा जलसंधारण किंवा खालची टीम आहे आमची 3 लोकांची, तर त्या लोकांच्या मदतीने जे काही तक्रारी असतात त्या तक्रारीचं आम्ही लेखी निराकरण करतो. अशा लेखी आपण करून देतो. पण त्याचं परत कसं असतं की ते लेखी जे आहे ते लेखी समोरच्याला पण ते मान्य असणं, मान्य म्हणजे तक्रार करण्यामध्ये मान्य नसतं असं आपण गृहीत करून तो विषय काय म्हणतो, पेपरला जी बातमी येते दोडामार्ग तालुक्यातील पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि हे होतं, ह्याचं खंडन कोणी केलं होतं? का केलं नाही खंडन? तुम्ही आता बैठक का घेता ना, मेळावे घेता, पाणलोट समितीच्या अध्यक्षांची मिटिंग घेता, सगळ्या बोलून आणा पाणलोट क्षेत्राच्या अध्यक्षांना, सचिवांना बोलवा, तालुक्याला एक मिटिंग घ्या, त्यांना विचारा त्यांची खरोखरच जर तिथे आहे तर त्याची चौकशी करा. नसेल तर तुम्ही प्रेस घ्या आणि त्याची माहिती घ्या. किती दिवसात येणार? आम्ही आता सर काय करतो, बऱ्याचशा सरपंचांचं असं म्हणणं होतं, आता मला ते कालपर्यंत बरेच सरपंच किंवा सदस्य किंवा आणखी लोकप्रतिनिधी आपल्याकडे मान्यवर असतात, ते फोन करून सांगतात की हा जो दोडामार्गमध्ये जो बदनामीकारक बिनकामाचं झालेला आहे, पूर्णपणे गावामध्ये कामं झाली आहेत, कुठे तर एक लक्षात घ्या की हाताची पाची बोटं सारखी नाही, कुठे ना कुठेतरी कामं कमी जास्त झालेलं असेल त्या ठिकाणी ती ग्रामपंचायत, ती सन्मानित सरपंच किंवा सदस्य त्या संदर्भात काय करतील त्याचा विषय वेगळा आहे. परंतु अशा प्रकारे जर काही चुकीच्या पद्धतीने जर काही कामं होत असतील किंवा चुकीच्या पद्धतीने जर काही हे होत असेल तर त्यांना मी सांगितलं की पुढच्या आठवड्यामध्ये, कारण एक डेप्युटी इंजिनियर तिकडच्या संदर्भात यांनी मला सांगितलंय की 1 जुलैच्या फर्स्ट वीक नंतर आपण मीटिंग लावू, ज्याच्यामध्ये सरपंच महोदय असतील, सगळे सचिव असतील, आपल्यासारखे लोकप्रतिनिधी असतील, आम्ही सगळ्यांना तुम्हाला पण कॉल करणार आणि त्या ठिकाणी इथेच आमच्या हॉलमध्ये मीटिंग होतो आणि त्या मीटिंगमध्ये जे काही तक्रारी असतील, जे काही त्यांची भांडणं असतील, जे काही काय म्हणतात ते सगळं काय असेल ते सगळं त्या ठिकाणी मीटिंगमध्ये काय समोरासमोर होऊन जाऊ नये, तो काही विषय नाही. समोरासमोर जे काय गोष्टी असतील त्या गोष्टी आपण त्या ठिकाणी क्लिअर करू. फक्त साहेबांचा वेळ याच्यासाठी लागतो कारण ते सदस्य सचिव असल्यामुळे आपल्याला त्यांच्या अध्यक्षतेखालीच त्या ठिकाणी मीटिंग आयोजित करावी लागते. म्हणून मी नाहीतर मी मागेच मीटिंग घेतलेली होती, 8 दिवसापूर्वी घ्यायचं मी हे केलेलं, लेटर पण काढलेलं होतं. पण साहेबांची तशी आम्हाला वेळ मिळालेली नव्हती. पण पुढच्या आठवड्यात किंवा 15 दिवसात मिळेल. 15 दिवसामध्ये तुमची बैठक झाली पाहिजे. बैठकीला सर्वांनी सदस्यांना बोलवा आणि त्या ठिकाणी ते विषय झाले पाहिजे. एक झाले विषय की त्याच्यानंतर प्रेस घेऊन तुम्ही सांगितलं पाहिजे की आमच्या आणि जर असतील एका दोघांमध्ये काही त्रुटी हे पण सांगा, एवढ्या त्रुटी आहे त्या एवढ्या दिवसामध्ये आम्ही काय करणार आहोत तरी पूर्ण करून देणार आहोत. असं काय आम्ही वसुंधरा स्तरावर पण कळवलेले आहे. समिती प्रत्येक जरी आम्ही कामं आमची जरी पूर्ण जरा 100% आम्ही एकदम चांगली केली. तुमचा जो जेई असतो ना तो होता ना, त्याला ते दिसलं नाही काय? तुमच्या सगळी यंत्रणा आहे खाली मग ह्या चुका कशा करतात? समिती रेक्टिफाय करून घेतो तेवढा आमच्या. आता बंधारा काढणार काय वीर काढायची ते सांगा. उद्या मी प्रत्यक्ष बघतो, कदाचित आज मला जर वेळ असेल तर मी अजून बोलतो. 100% तुम्हाला अपडेट देतो. झाली की मी आपण पाहिजे तर मी तुम्हाला सपोर्ट केलं तुमचे पण सजेशन येईल, माझे द्यायचे पण येतील आणि आपण काय सोल्युशन काढता येईल